नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक रिक्वेस्टेड रेसिपी पाहणार आहोत आणि ती आहे कोकणातल्या घराघरात बनवली जाणारी डाळीची आमटी। डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे। ती प्रथम आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। आता या धुवून घेतलेल्या डाळीमध्ये 3 वाट्या पाणी घालूया। यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया। आता ही डाळ मी कुकर मध्ये ठेवून 3 शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहे। डाळीमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालणार आहोत, त्याने डाळीला खूप छान चव येते। मी एका भांड्यामध्ये पेलाभर पाणी उकळत ठेवलं आहे। याला उकळी आली की आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया। यामध्ये चवीसाठी पाव चमचा मीठ घालूया। आता या शेंगा झाकण ठेवून मंद आचेवर फक्त 5 मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत। 5 मिनिटांनंतर शेंगा छान शिजल्या आहेत। आता आपण गॅस ऑफ करून टाकू। डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे। 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। जास्त तिखट असल्यामुळे मी 3च घेतल्या आहेत। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता। त्याच्यानंतर अगदी कमीत कमी म्हणजे पाव कांदा उभा चिरून घेतला आहे आणि 4 काळी मिरी घेतली आहेत। हे सर्व साहित्य आपण वाटून घेणार आहोत। त्यासोबत कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। सध्या सीजन असल्यामुळे आंबटपणासाठी आपण कैरीचे तुकडे वापरणार आहोत। चवीसाठी मीठ आणि गूळ घेतला आहे आणि फोडणीसाठी कढीपत्त्याची पाने, हिंग, जिरं आणि मोहरी घेणार आहोत। आता आपण वाटण करून घेऊया। त्यासाठी मिक्सर मध्ये प्रथम मी ओलं खोबरं घेतलं आहे, कांदा, हिरव्या मिरच्या, मिरी, यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि वाटून घेऊया। इथे आपण शिजवून घेतलेली तुरीची डाळ चमच्याने छान मिक्स करून घेऊया। आपण जे शेंगा शिजवून घेतले आहे त्यामध्ये ही डाळ घालून घेऊया। त्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया। आता ही डाळ मी मध्यम आचेवरती शिजत ठेवली आहे। आंबटपणासाठी यामध्ये मी कैरीचे तुकडे घालून घेते। कैरीमुळे आमटीला खूप मस्त चव येते। कैरी नसेल तर तुम्ही कोकम सोल किंवा चिंच वापरू शकता। खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आहे, ते आता आपण आमटीमध्ये घालून घेऊया। तयार झालेली फोडणी आता आपण डाळीच्या आमटीवरती ओतून घेऊया आणि आमटीला पुन्हा एक छान उकळी काढून घेऊया।
आपली डाळीची आमटी तयार झालेली आहे। आता आपण गॅस ऑफ करू। आजचा हा मालवणी पद्धतीच्या डाळीच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।